रुनाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। मी आज करणार आहे उपवासाची बटाट्याची कचोरी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे सारण। आधी सारण तर त्यासाठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि शेंगदाण्याचे कुटा शेंगदाणे भाजून घेतले मंद गॅसवर आणि साल न काढताच बारीक करून घेतलेले आहे। किसमिस आहे 2 चमचे, शेंगदाण्याचे कूट आहे 2 चमचे, अंदाजे घेता येते, आणि खोबऱ्याचा किस आहे 1 चमचा, अगदी बारीक किस आहे हा, आणि जिऱ्याची पूड आहे, जिरे भाजून घेतले आणि जाडसर वाटून घेतले, मीठ चवीनुसार। हे झाले आपले सारणाचे साहित्य। आणि हे बटाटे उकडून घेतले 4, तर त्याचे साल काढून घेतले, आणि हे आहे राजगिऱ्याचे पीठ। हे झाले आपले वरचे कव्हरचे साहित्य। तर आधी आपण सगळ्यात आधी तेल गरम करायला ठेवूया। इकडे आपले तेल गरम होते तोपर्यंत आपण वरचे कव्हर त्याचे साहित्य एकत्र करून घेऊ। हे बटाटे मी चांगले अगदी बारीक करून घेता एकजीव, किसून घेतले तरी चालतात। यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण, अगदी आपापल्या चवीनुसार, आणि अगदी थोडी जिऱ्याची पूड आणि राजगिऱ्याचे पीठ। आता हे एकजीव करून घ्यायचे। आधी एकजीव करायचे, जर वाटले आपल्याला तर पाणी घालायची तशी गरज पडणार नाही। जर वाटलेस तर मग अगदी थोडे म्हणून, कारण बटाटे ओलसर असल्यामुळे ते एकजीव होऊन जाते पीठाने। ते असं छान गोळा करून घ्यायचा एकजीव, पाण्याची गरज नाही याला। आता आपले हे वरचे कव्हर साहित्य त्याचा गोळा तयार आहे। आता याच्या छोट्या छोट्या वाट्या करून घेऊ आपण। छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्याच्या वाट्या करून घ्यायच्या छान। आता इकडे आपले तेल पण तापत आहे, तेल थोडा कमी गॅसवरच ठेवायचे। आता आपण आपले सारण तयार करूया। आता यासाठी आपण खोबरा किस, मिरची, हे शेंगदाण्याचे कूट, हे किसमिस, मीठ आणि जिरेपूड, हे सर्व छान एकजीव करून घ्यायचे। आता आपले तेल पण गरम होत आलेले आहे। आता आपण ह्या वाट्या ज्या करून ठेवलेल्या आधीच कव्हरच्या मिश्रणाच्या, यामध्ये हे सारण भरू आपण। ही उपवासाची डिश आहे आणि अगदी नवीन अशी डिश आहे। एकच एक साबुदाणा उसळ वगैरे खाऊन कंटाळा येतो, त्यावेळेला ही अगदी नवीन अशी डिश करायला उत्तम पर्याय आहे, आणि खूप काही अशी कठीण पण नाही आहे करायला, अगदी घरीच साहित्य असते आपल्या। हे असे छान आपले गोळे करून घ्यायची कचोरी।
आता कचोरी तयार आहे. तेल पण आपले गरम झालेले आहे. थोडी जाडसरच ठेवायची. आधी तेल कडकडीत छान टाकून घ्यायची आणि मग मंद गॅस ठेवायचा. तोपर्यंत आता आपली ती कचोरी येते तोपर्यंत इकडे दुसरी आपण घेऊ. त्या कचोरीला किसमिसमुळे एक छान आंबट गोडसर अशी चव येते. चवीला एकदम अशी स्वादिष्ट आणि खमंग अशी चटपटीत, अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी मी कचोरी आता तयार होण्याच्या मार्गावर आहे. अगदी छान तांबूस कलर येऊ द्यायचा. गॅस थोडा कमी जास्त करता येईल. तेल थोडं आपल्याला वाटले की थंड होत आहे तर थोडं वाढून घ्यायचं. आता छान तांबूस कलर आलेला. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. तेल अगदी झारून घ्यायचं छान. टिश्यू पेपरवर काढली की तेल निथळून जाते पुन्हा जास्तीचे. अगदी नवीन डिश आहे आणि सगळ्या लहान मोठ्या सगळ्यांना आवडेल अशीच आहे. कलर पण खूप छान आहे. आता नवरात्राचे उपवास वगैरे बऱ्याच जणांना 9 दिवस उपवास असतात. त्यावेळेला रोज नवीन नवीन काहीतरी आता गॅस बंद करूया. आपली कचोरी तयार आहे. खूप छान असा खमंग वास सुटलेला आहे. आता आपण ही सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. कचोरी आणि त्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. शेंगदाणे छान भाजून आणि साल न काढता कुटून घेतले आणि त्यामध्ये दही आणि जिरे मिरचीची फोडणी घातली आणि मीठ.
अगदी आपली झटपट अशी आणि नवीन अशी खमंग अशी बटाट्याची कचोरी तयार आहे. करून बघा तर मग आणि खाऊन बघा आणि कशी वाटली आपल्या सूचना माझ्या चॅनलशी शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवीन डिशेस घेऊन मी आपल्या भेटीला परत येणार आहे.